हाय फ्रेंड्स, पल्लवी ची दुनिया ह्या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? आम्ही सगळेजण आलेलो आहोत एका शॉप मध्ये। सिंहगड रोडला हा शॉप आहे आणि इथे सगळे सोफे बेड वगैरे असं भेटतं। तर ॲक्च्युअली माझा जो घरचा जो सोफा आहे ना तो मला एक्सचेंज करायचा आहे, त्यामुळे इथे मी सोफा बघायला आलेली आहे। आणि ही जी डिझाइन आहे ना एल शेप मधली ती मला खूप आवडलेली आहे। आणि कसं ही डिझाइन आहे ती जरा डिफरंट वाटते असं मी म्हणत होते तनिष्क निमिषलांना माझ्या मिस्टरांना वगैरे, आणि मला खूपच आवडली ही डिझाइन। जरा असं डिफरंट वाटते आणि खूप छान आहे। तर बघूया आणखी पुढे वगैरे कशा डिझाइन आहेत ते। आणि ॲक्च्युअली इथे शूटिंग करायला अलाउड नाही आहे, पण मी त्यांना म्हटलं एकच छोटीशी क्लिप घेते, मग मी ती छोटीशी क्लिप घेत आहे। आणि मुलांचं म्हणजे तनिष्कचं म्हणणं होतं की मम्मा असं नाही का बसायचं आपलं जास्त ते सोफा मऊ घेऊया वगैरे, मग तो सगळं चेक करत होता तनिष्क आणि निमिष की मम्मा असं मऊ घेऊया। आणि मुलांचं तसंच राहतं की त्यांना मऊच हवं असतं, पण ते सोफा जे काही मऊ असतात ना फॉर्ममध्ये तर ते टिकायला लगेच खराब वगैरे होतात। आणि हे बघा इथे निमिषचं कसं आराम चालू आहे। आणि मुलांचं जसं हवं आहे तसं पण घ्यावं लागतं आपल्याला। तर मिस्टर म्हणत होते की आपण जरा हार्ड ह्याच्यामध्ये घेऊया, तर बघूया आता कसं होतंय। आणि हे बघा इथं रॉकिंग चेअर आहे आणि आता आम्ही सगळं बघितलेलं आहे आणि फायनल पण केलेलं आहे। म्हणजे जो काही मला सोफा आवडला होता तोच फायनल केला, पण इथे आमचा खूप मोठा पचका झाला। ॲक्च्युली काय झालं की मी घरातून जाताना ठरवून गेले होते की आपण येलो कलरचा सोफा घ्यायचा, कारण की मी अशा बऱ्याचशा इंटेरियरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की आता खूप ट्रेंड आलेला आहे की नाही का लेमन येलो कलर असा, आणि मला तसा सोफा घ्यायचा होता, पण त्यांच्याकडे ते नेमकं फॅब्रिक नव्हतं। तर मग बघूया आता कोणता वगैरे एकदा डिसाईड घरी करूच आम्ही आणि त्यानंतर फायनल करू। आणि ह्या 5 ते 6 दिवसामध्ये सोफा घरी येईलच, तो पण व्हिडिओ तुमच्यावर मी नक्की शेअर करेन। आणि आता खरं सांगते खूप उशीर झालेला आहे आणि मला घरातून निघायला म्हणजे जेवण वगैरे बनवून सकाळी नाश्ता वगैरे आम्ही खाऊन आलो होतो। जेवण तर बनवलेलं आहे आणि मी म्हणत होते मिस्टरांनी की वाया घालवायला नको अन्न, तर आपण घरीच जाऊया। तर मिस्टरांचं म्हणत होतं की नको, ऑन द वेच आपल्याला इकडे सेनापती बापट रोडला जायचं आहे, तर आपण हॉटेलमध्ये जेवण करूया आणि राहिलेलं ते संध्याकाळी आपण जेवण करूया असं म्हणणं होतं। तर इथे बघा आलेलो आहोत आम्ही हॉटेलमध्ये। हे सिंहगड रोडचं सवाई हॉटेल आहे आणि तिथे आलेलो आहोत। आणि खूप म्हणजे बाहेरचं खाणं आमचं आता हल्ली चालू आहे, कारण की शॉपिंगला कुठे बाहेर पडलं की लांब राहतं सगळं, त्यामुळे मग ते बाहेरच खाल्लं जातं। आणि आता सकाळचं जेवण तर बनवलेलं आहे, तर आता ते आम्ही संध्याकाळी ते जेवण करणार आहोत, कारण की आता घरी गेल्यानंतर काही मला जेवण वगैरे बनवायचं लागणारच नाही। रात्रीचं जेवण तर तो दुपारचं जेवण राहिलेलं तेच खाता येईल। आणि खूप छान असं हे हॉटेल आहे, म्हणजे फर्स्ट टाइमच मी सवाई हॉटेलमध्ये आले। इंटरनेटवरती रिव्ह्यू वगैरे बघितलं होतं, छान वाटलं। आणि हे ते बघा वेटिंगला वगैरे असं चेअर वगैरे ठेवलेले आहेत, म्हणजे त्यांनी इंटेरियर वगैरे खूप सुंदर असं हॉटेलचं केलेलं आहे। आणि मेन म्हणजे स्पेसियस आहे आणि खूप सुंदर असं आहे। आणि थोडंसं म्हणजे माझ्या कॅमेऱ्यात व्यवस्थित शूट करता येत नव्हतं, थोडंसं अंधार असं वाटत होता, कारण उजेड खूप असला की एका साईडला लाईट राहिली की मग ते तसंच होतं। तर खूप छान प्रकारे इथे स्वच्छता वगैरे केलेली आहे। आणि इथे जेवण म्हणजे सवाई हॉटेलला खूप कॉस्टली असं जेवण आहे। म्हणजे इतर ठिकाणी तर आम्ही आजपर्यंत गेलो पण इतकं कॉस्टली नाही आहे, पण इथे खूप कॉस्टली आहे। आणि मला असं जास्त कॉस्टलीच्या ठिकाणी खरं सांगू जायला नाही आवडत। तर काय खरं सांगायचं झालं तर ना असं जे काही टपऱ्या असतात गाडे वगैरे असतात तिथं जेवण अप्रतिम असं भेटतं, टेस्टी असतं। आणि इथे आम्ही मागवलं होता मसाला पापड, आणि खरं सांगायचं झालं तर इथलं पण जेवण खूप छान होतं, म्हणजे टेस्टी होतं, पण कॉस्टली होतं जरा जास्तच। म्हणजे आमच्या चौघांच्या मानाने बिल खूपच आलं होतं। आणि इथे मी टोमॅटो सूप मागवलेला आहे आणि मुलांसाठी मंचाव सूप, आणि माझ्या मिस्टरांसाठी टोमॅटो सूप मागवलेलं होतं। आणि मुलांना कसं हमेशा मंचाव सूपच हवं असतं बाहेर कुठे गेलं की, आणि मी काही जास्त करून टोमॅटो सूपच घेते। आणि त्यानंतर इथे आम्ही पनीर मंचुरियन ऑर्डर केली होती स्टार्टर्समध्ये, कारण की पनीर मंचुरियन मी कधी ऐकलंच नव्हतं। आपली मंचुरियन जे असते चायनीजमध्ये तसं ऐकलं होतं, पण हे कधी ऐकलं होतं। आणि इथे निमिषला चीज पावभाजी मागवली होती आणि त्याला चीज भरपूर आवडतं निमिषला आणि तनिषला। हे बघा निमिषचं तोंड कसं झालेलं आहे चीज बघून,
तो म्हणतोय मम्मा किती चीज. आणि मग नवऱ्याला म्हणलं तुम्ही त्या साईडला आहात तर निमिषचे व्यवस्थित ती चीज सगळ्यामध्ये मिक्स करून द्या. नाहीतर निमिषने काय केलं असतं चीज सगळं साईडला काढलं असतं म्हणजे जास्त आहे म्हणून. नाहीतर त्यालाही आवडतं आणि तनिषलाही चीज आवडतंच पण त्याला तसं केलं असतं म्हणून मी मिस्टरांना म्हणलं की ते घालून द्या. आणि हे बघा मागवलेलं आहे सिझलर्स. आणि सिझलर्स आम्हाला चौघांना पण प्रचंड आवडतं. आणि हे माहीत नाही असे धूर जो येतो ना आणि ते धुरानेच मला असं वाटतं की त्याची टेस्ट एक वेगळ्या प्रकारे येते. पण मी ह्याची रेसिपी मी ट्राय करणार आहे पहिल्यांदा घरी आणि त्यानंतर तुमच्याबरोबर नक्की मी शेअर करणार आहे की हे कसं होतं काय होतं हे मला एकदा बघायचं आहे. आणि ह्यामध्ये खूप प्रकारचे एकत्र आयटम आणतात आणि ते सिझलर्स असं म्हणतात. आणि खूप सुंदर असं हे इतकं टेस्टी राहतं ना खूप टेस्टी राहतं हे सिझलर्स. मला माझ्या मोठ्या मुलाला तनिषला खूप आवडतं. आणि मिस्टरांचं काय राहतं की त्यांना काय एवढं जास्त त्यांना साऊथ इंडियन जास्त डिशेस आवडतात आणि आम्हाला आणि माझ्या मुलाला असं वेगवेगळं ट्राय करायला वगैरे खूप आवडतं. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि हे बघा पाऊस थोडासा येऊ लागलेला आहे आणि आता वाजलेला आहे तर 4:30 आणि जेवायला वगैरे खूप उशीर झाला ॲक्च्युली आम्हाला. तर आता मिस्टर नवरा माझा पे करतोय म्हटलं तर थोडंसं तुमच्याशी बोलावं. खूप टेस्टी असं जेवण होतं आणि मस्तच अगदी. आणि खूप छान असं हे बघा तर डेकोरेशन वगैरे खूप छान केलेलं आहे आणि खूप छान अशी ही मूर्ती वगैरे आहे हे बघा. आणि हे बघा पाऊस वगैरे पण येऊ लागलेला आहे. आता आम्ही जाणार आहोत एका फर्निचरच्या शॉपमध्ये कारण की सोफा मला तिथं पण आवडला होता पण म्हणलं की आणखी एका ठिकाणी बघून घ्यावं म्हणून आम्ही त्या शोरूमला चाललेलो आहोत. तर आता आयडिया नाही आहे की ते चालू आहे का बंद आहे कारण की गुगलवरून नंबर वगैरे घेतला आम्ही पण फोन काही उचलत नाही आहेत. तर हे सिंहगड रोडचं हॉटेल आहे आणि खूप टेस्टी असं जेवण आहे. तुम्ही जर कधी सिंहगड रोडला आलात तर नक्की टेस्ट करा. नाही बघू ना आहे का तिथं जास्त करू नका. हे बघा आलेलो आहो आम्ही सेनापती बापट रोडला आणि आता चालले आहो न्यू प्लेस एक शोरूम आहे तिथंच आलेला आहोत. तिकडे लावली होती का आम्ही चाललेलो आहोत मध्ये खूप उशीर झाला. आणि बघा 20 मिनटं लागले आम्हाला पोहोचायला सिंहगड रोडनं सेनापती बापट रोडला 20 मिनटं लागले आहे ना. हे बघा समोर इथे पॅन्टालून्स आहे आणि इकडे कोणतं मॅरिट हॉटेल आहे. नवराबाचा गाडी वगैरे लावून आलेत पार्किंगला आणि आता आम्ही चाललेलो आहोत शोरूममध्ये. आणि आम्ही जिथे माझ्या नवीन घराचं फर्निचर करायला टाकले ना तेच लिव्ह पेस म्हणून आहेत ना इंटेरियर तिथेच आम्ही आलेलो आहोत. आणि आता त्यांचं शोरूम पण आहे त्यामुळे आम्ही त्या शोरूममध्ये व्हिजिट करायला आलो आहोत. आणि आता इथे कसं सोफ्याच्या व्हरायटी वगैरे एवढ्या नव्हत्याच फक्त मला इथे एक किंवा दोनच मला फक्त सोफा दिसले आणि बाकी मग किचन ट्रॉली वगैरे वॉर्डरोब वगैरे प्रचंड व्हरायटी होत्या ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच.
सोफा वगैरे पाहिला मी आणि आता तिथे समोर एक टपरी होती आणि खूप म्हणजे खूप गरम होत होतं कारण पाऊस पडून गेला आणि असं ऊन पण खूप पडलंय, पाऊस पण पडून गेला, त्यामुळे गरम खूप होतं. त्यामुळे म्हटलं चला इथे टपरीमध्ये हे पण होतं आपलं काय म्हणतात ते छोटंसं एक दुकान होतं ना, मग तिथं म्हणलं चला पेप्सी वगैरे आपण पिऊया. तर आम्हाला तिघांना पेप्सी घेतली आणि मिस्टरांना अजिबात आवडत नाही पेप्सी कोक असलं, अजिबात त्यांना आवडतच नाही. त्यामुळे आमच्या तिघांसाठी घेतलं आणि त्यांच्यासाठी एक ज्यूस घेतलं. चला तर आता मी पेप्सी एन्जॉय करते आणि आता चाललेलो आहोत आम्ही घरी. आणि कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. भेटूया मग अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.